काल कुठे गेला होता? इस बेचारे का कोई कसूर नहीं. आता स्टोरेज आहे ना भरपूर याला. भरपूर स्टोरेज याला. जवळपास 1 महिना लागेल पण पॅन कार्ड यायला. तर पॅन कार्डचा नंबर तर दिला तरी ते म्हणले की ना त्या गव्हर्नमेंट कडून येतंय. हॉटेल फेकणार उभी राहिली तर तू मला द्यायचे. चल. कौन है ये लोग? कहां से आते हैं? समृद्धी मामावर चढलं ना शिर्डीवरून काय त्या फक्त इथे ग्लास ठेवायचा. जसं ग्लास मध्ये पाणी हल्लं ना मन तीन त्यांना लॅपटॉप मध्ये फोटो वगैरे ठेवायचं मी नाही का सगळे त्याच्यात चेक करतो आता जरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो आहे फादर सोबत. बेसिकली ना गावात आहे ना फादरला फ्रीज दाखवायचा आहे जो मी लास्ट टाइम पसंत केला तो. आणि बँकेत जाऊन पैसे काढून तर पे करायच्यात. कारण उद्या नेमका आहे दसरा आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आणायचंय. तर फादर म्हणलं मला दाखवच. चाललं घेऊन 12 वाजता पोरला शाळेत आणायचंय. हे 10-15 मिनिटात पोरला शाळेत आणायला लागेल. अरे एक रेडीमेडचे लय फालतू कसली गाणी लागतात. गाणी कमी ॲडजस्ट असते यांची. तर फ्रीज बघायचं आहे आम्हाला. बेसिकली फ्रीज बघून लगे निघायचे. पोरला आणायला लागेल. 10 मिनिटं बाकी फक्त. तसं काही नाही प्रॉब्लेम. 10 मिनिटं आऊन थांबलं तरी काही प्रॉब्लेम नाही असा. ते फोन करतात मग आणायच्या वेळेस. उशीर झाला ना फोन करायला लागतात ते. तो पण टेम्परेचर मेंटेन हा वाला. हा बॉश आहे ना 3 डोर वाला. नाही डबल डोर वाला. आपो बघितलं होता. आता स्टोरेज आहे ना भरपूर याला. भरपूर स्टोरेज याला. स्टोरेज बघा ना. त्याला कॉम्प्रेसरची 1 वर्ष वॉरंटी आणि फ्रीजची 10 वर्ष वॉरंटी ना. उलट त्याच्या कॉम्प्रेसरची 10 वर्ष वॉरंटी आणि 1 वर्ष फ्रीजची वॉरंटी. ते मला तसं म्हणलं उलट. कोण म्हणलं? ते इथलं दाखवायला एकदा ते बरं. प्रमाण कमी इथं पाणी जमच होत नाही किंवा मागं बॅक साईड. त्याचं प्रमाण कमी असतं साहेब. हा का? काय सांगतोय आता सिंगल डोर मध्ये कसं लाईट लगेच सगळं पाणी. हा हा. ते बारकं भांडे आहे का? हा ते भांडे मग हे भांडं क्लीन करता येत असेल ना. क्लीन करतात. हे काढून क्लीन करायचं. ओके. आमच्या इथं मागं जमा होतं सगळं पाणी. हे का दिलेलं आहे फॉर सेफ्टी फीचर्स असतं ते. तुमचं हे जे फ्रीजर सेक्शन याच्यात जो बर्फ तयार झाला लाईट गेल्याच्या नंतर हे बर्फ हळूहळू हा मेल्ट होतो. करतात. थोडंफार पाणी जमा. 2000 years later. फ्रीज बघितला मी. फादरला पण फ्रीज दाखवायला आवडलेला आहे. त्याला फक्त पैसे द्यायचे आणि आपल्याला उद्या फ्रीज डिलिव्हर करायचं आहे. म्हणजे घ्यायचं आहे कारण की उद्या काय दसरा आहे. बसा बसा बरोबर. बरोबर टायमिंगलाच वाटतं वाटतं. 1 सेकंड गाडी दिला होतो. थांब मी घेऊन येतो. गाडी थांब. कुठे तुझा हात? टीचरने काय शिकवलं तुम्हाला? मला शाळेत तू घरी सोडलं आणि रितेश दादा प्रणय दादा आम्ही आलो कॉफी प्यायला. इथंच घेऊ. आता पुढं जायला लई वायता घेतोय. पुढं समृद्धी एक्सप्रेस समृद्धी हायवे पुढं समृद्धी महामार्ग. काय बाई समृद्धी महामार्ग चढलं ना शिर्डीवरून काय त्या फक्त इथे ग्लास ठेवायचा. जसं ग्लास मध्ये पाणी हल्लं ना मन तीन. अरे मी 100च्या स्पीड मध्ये. अरे वाटत नाही 100च्या स्पीड चाललीच म्हणून डायरेक्ट. सगळ्यात बेकार गाडी कोण चालतो माहिती आहे? टायर नाही का हा त्या रोड त्या मार्गी हा. असला बुंग बुंग त्याच्या हातात फक्त इनोवा द्यायची. नाही खरं तिथं पळू शॉट्टी काढली. तुझं स्लो चालला ना. 150 क्रॉस अरे तू ते स्लो चालला तुला झोप येणार एवढं 100%. 150 क्रॉस डायरेक्ट असतो. इथं घेऊ कॉफी आपण आज. त्याची हाईट बारीक आहे पण सलामसाठी दुनिया ते गाडी चालवायचं त्याचा नाद नाही करायचा. तो आपण डायरेक्ट डोळे वेळे नाश्ता करून आला आमचा. पावभाजी खाल्ली आणि कॉफी घेतली आम्ही. बँकेत जायला लागेल मला. बँकेत ना चेक टाकायचं आता. 500 लावू दो काय आज हॉटेल फेकणार उभी राहिली तर तू मला द्यायचे. हा चल. कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये? आम्ही ती गाडीत बसल्यात. मला फक्त आहे ना बँकेत चेक टाकायचा आहे. काहीतरी 1:42 आल्यात. ऊन लागायला लागलं तरी बाई यांचा नेमका लंच ब्रेक चालू आहे आत्ता. 2 वाजता या म्हणले. 15 मिनिटांनंतर यायला लागेल मला परत. गरम व्हायला लागलं काय? मी म्हणलं होतं गाडी बसू नका. थांब तर 2 वाजता यायला लागेल 15 मिनिटानंतर परत. ते नाही ते ना मग पॅन कार्ड जर काढ झालेलं आहे. ते पॅन कार्डचा नंबर आहे तिथं आधार सेवा केंद्र आहे. त्यांना विचारायला लागेल ते काढून भेटेल का आपल्याला पॅन कार्ड. हे चालू 1 मिनटं. गाडी साईड लावतो इथं. मी विचारून आलो 1 मिनिटात. ते पण कर. अरे इथल्यापेक्षा ते महाराष्ट्र बँकेपाशी खटक्यात देतात रे. लगेच पण देतात. लगेचला चार्जेस इकडे किती आहे? आता असं 50 रुपये जास्त. हा का? इथं गर्दी बघ की किती. त्याच्या गर्दी पण त्याच्या क्विक सर्व्हिस असते. आता चालू असं ना 2 वाजता परत मग. दिवसभर चालू असते. रात्रभर रात्रीचं बंद असते फक्त. त्याला आपण पॅन कार्ड नंबर सांगितलं भेटेल ना आपल्याला लगेच. हा गोवा ठेवलं आम्ही. गोट लॉक आहे रे यार. पण लॉक आहे बघ ना. ठीक आहे. चावी असं नव्हती वर. फिंगरप्रिंट नाही चावी. आज घरी ठेवली रे. थांबा इथंच असणार आहे कुठेतरी. इथं कुठं ठेवली? खाली बघा पाय काय होती काय? नाही मग उघड ना तेवढं टाइमपास तरी करायला आम्ही. 2 वाजता मला परत जायला लागेल. 2:30 वाजता तो घरी. 2:30 वाजता बँकेत जातो डायरेक्ट. आणि देन पैसे काढायचे ना. एक चेक टाकायचा आहे. आणि फ्रीजवाल्याला पैसे द्यायचे आज मला. हिंदकेसरी धावून इथले सगळे 3 फकडे. 3 फकडे आज स्लिम ट्रिम झालेले सगळे. छान वाचले बेकार ते रे. मॅटिंग खाली वाचत नाही का? पण त्याचा मुतांचा पण लय वाचत असा. अरे गोडी इथे माग ओक. चाल मी आता बघतोय. हाव पण येणार रे बाई. एवढं गरम व्हायला लागले. 2,000 years later. अर्धा तास आम्ही इथं बसलो होतो एका ठिकाणी पत्ते खेळत. लय गरम व्हायला लागलं बाई. हवाच येत ना अजिबात. आता मला गावात जायला लागेल कष्ट करायला. तर बँकेत जायचे. बायकोला घेऊन आता अकाउंट खोलायचं पोस्ट बँकेत. काय राव ते पैसेच नाही आले वाटतं अजून. ते फक्त पैसे यासाठी खोलायचे रे. हा ना. आता ते पैसे नाही आले अजून. ते लाडकी बहीण योजनेचे त्याचे पैसे फक्त पोस्ट बँकेत येते. त्याचं अकाउंट खोलायचं आता. सेट राव आजचा दिवस अख्खा असा जाणार मग हमाली करून. बाई गावात आलो मी इथं. आता हे ना आधार कार्ड आहे. सॉरी पॅन कार्ड आहे. पॅन कार्डचा नंबर आहे. त्याचं पॅन कार्ड काढायचं आहे मला. पॅन कार्ड काढायचं आहे आणि देन मग पोस्ट बँकेत जायचं आहे मला. कशी केली मी बट ते म्हणते जवळपास 1 महिना लागेल पण पॅन कार्ड यायला. तर पॅन कार्डचा नंबर तर दिला तरी ते म्हणले की ना त्या गव्हर्नमेंटकडून येतं आहे. सो आता मला तर नाही भेटणार. मला झेरॉक्सच बघायला लागेल त्याची पॅन कार्डची. आणि देन मला आहे ना बँकेत देता येईल त्याला. पोस्ट खात्यात द्यायचं होतं खरं तर. शेट कसं करायचं कळा ना. झेरॉक्स मला सापडा ना. ते काहीतरी ना माझ्याकडून गाळ झालेलं आहे. आता ते शोधतोय मी त्याला. घरी जाऊन बघू एकदा झेरॉक्स आहे का नाही. बँकेत जायचं होतं राव. मागं बँकेतून आहे ना कॅश काढायची होती. मी थोडं पुढं असं आलोय. युटर्न मारून जाऊ परत. असं आहे ना 3-4 काम असले लक्षात ना राहत. लई हे होते पळापळ होते लई. आणि त्यातल्या ते ना लय गरम होते आज. वाईट गरम होते. 27 डिग्री गाडी कसं काय दाखवित ही. लय असं दमट वाटते. दमट ऊन नाहीये ढगाळ वातावरण नाही. बँकेत जाऊन पैसे काढतो आता. गाडीला चार्जिंग संपली आता. पैसे काढायच्यात आणि ह्याला द्यायच्यात आपल्या फ्रीजवाल्याला.
आता रात आहे ना 3:30 वाजता मी घरी आलोय. मला होतं पॅन कार्डचं आहे ना जे झेरॉक्स शोधायला लागेल एखादी, अदरवाईज मला डायरेक्ट महिन्यानंतर पॅन कार्ड भेटेल ते मिसेसचं. आता नाही भेटणार कारण ते म्हणले डायरेक्ट गव्हर्नमेंटकडून ते कार्ड येतंय. झेरॉक्स असल्यानंतर काम होतं आपलं पोस्ट ऑफिसमध्ये काहीतरी अकाउंट खोलायचं त्यानंतर पैसे देतील. आता बाहेरना लॅपटॉपमध्ये फोटो वगैरे ठेवायचं मी नाही का सगळे, त्याच्यात चेक करतो होता जरा लॅपटॉपमध्ये सगळे फोटोज होते माझ्याकडे तसे. तर पॅन कार्डचा बघायला लागेल मला राव. 2,000 years later. आता एक आहे ना 5:15 झालेले तावड्यात आलो मी डायरेक्ट हेअर कटिंग करून घेऊ म्हणलं. ते मोनूला फोन केला तो हाय म्हणला त्याच्या शॉपवर. नेमकं आहे ना मी डॉक्युमेंट्स सगळं चेक केलं राव. लॅपटॉपमध्ये तर माझ्या काहीच नाही शिल्लक, मी सगळं चेक केलं अख्खं, एक पण डॉक्युमेंट नाही. पॅन कार्डचं नाही सापडलं मला, बाकी सगळे डॉक्युमेंट माझ्याकडं. चला ते पॅन कार्डचं कुठं ठेवलं, झेरॉक्स असाय पाहिजे मग फाईलमध्ये, जे डॉक्युमेंटची फाईल ना त्यात असाय पाहिजे. ते काल कुठे गेला होता? इस बेचारे का कोई कसूर नहीं. दांड्या व्हायला होता काय? दांड्या वगैरे नसते फक्त ना शेविंग कर फक्त बस. मस्त नॉर्मल का फक्त वरून. भैया कुठे गेला? भैया जोबा केसरी मग चंद्राव. 1 hour later. जवळपास आहे ना आता 5:30 वाजलेलोय. ते पाऊण तास झाला हेअर कटिंग करत होतो राव. चला तर आजचा ब्लॉग आपण तिथे एंड करू. आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.